समेस्त गोंयकारांक गणेश चतुर्थीच्यो हुनहुनीत परबी. ब्रह्मा स्पोर्ट्स क्लब साखळी, रवींद्र भवन साखळे, एक्वा स्पाइस कुडय आणि शैलेश चारी. Savor the ultimate dining experience at Copper Leaf. Enjoy delicious biryanis, kebabs and seafood. Relish mouth-watering fish thali at reasonable price. Celebrate your special moments at our party hall, only at award-winning and most popular restaurant. Copper Leaf, Shogun Road, Polvaram, Goa. For table reservation and home delivery, call 755-8298-641. Mayflower Enclave. Dream of living in the lap of nature. With state-of-the-art residential apartments exclusively designed to suit your lifestyle. Don't just experience bliss, start living it. Sunflower Estate. Book your villa on the banks of the Karamboli Lake, a bird watcher's paradise. 8-row villas with plush interiors, a natural way to live. Mayflower Enclave and Sunflower Estates by Sardesai Group. Super X Fire Services. God creates and saves. We, Super X with honesty, serve to save. Be responsible while lighting fireworks. Celebrate the festival in a safe way. Have a safe, secure and prosperous Ganesh Chaturthi. We deal in all types of fire protection equipments and latest systems. Visit us at Super X Fire Services, office number 214, Shiv Towers, Pato Plaza, Panji, Goa. You can call us on 0832 2438 886 or 9049 395767. You can also email us at superxfireservice@gmail.com. You can also log into our website www.superxfireservicegoa.com. Time tested and reliable since 1989. असे दूर देशीतून पारधी आला बा, दूर देशीतून पारधी आला. असे दूर देशीतून पारधी आला बा, दूर देशीतून पारधी आला. असे त्यारे पारध्याने मोर दळविला बा, त्यारे पारध्याने मोर दळविला. असे त्यारे पारध्याने मोर दळविला बा, त्यारे पारध्याने मोर दळविला. असे उठोनी मोर बसला कलमा वृक्षावरी बा, उठोनी मोर बसला कलमा वृक्षावरी. असे उठोनी मोर बसला कलमा वृक्षावरी बा, उठोनी मोर बसला कलमा वृक्षावरी. असे कलमा वृक्षावर बसून मोर गळवितो पिसे बा, कलमा वृक्षावर बसून मोर गळवितो पिसे. कलमा वृक्षावर बसून मोर गळवितो पिसे बा, कलमा वृक्षावर बसून मोर गळवितो पिसे. असे सारे पिसे आम्ही वेची आलो रे बा, सारे पिसे आम्ही वेची आलो. असे सारे पिसे आम्ही वेची आलो रे बा, सारे
खेळ तुझ्या हाती असे तुझे माळून खेळ खेळी आलो रे बा तुझे माळून खेळ खेळी आलो असे वंचो मोरुल वनफळा खाय असे वंचो मोरुल वनफळा खाय असे वनफळा खाय मोरा पाणीया सिजा असे वनफळा खाय मोरा पाणीया सिजा असे मोरासी म्हणले फासे रे मोरीन कद कद असे गाजे असे मोरासी म्हणले फासे रे मोरीन कद कद असे गाजे असे मोरासी म्हणले फासे रे मोरीन कद कद असे गाजे असे मोरासी म्हणले फासे रे मोरीन कद कद असे गाजे असे मोरासी पडलो रडियो रे मोरीन होयो काही गाजे असे मोरासी पडलो रडियो रे मोरीन होयो काही गाजे असे मोरासी पडलो रडियो रे मोरीन होयो काही गाजे असे मोरासी पडलो रडियो रे मोरीन होयो काही गाजे असे निसिदिनी राणी वाणी नाचरे मोरा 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 असे वंचो मोरुलो वनफळ खाय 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 असे वनफळ खाय मोरा पाणीया सिजा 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 असे मोरासी मांडले फासे रे मोरीन कद कद असे गाजे असे मोरासी मांडले फासे रे मोरीन कद कद असे गाजे असे मोरासी पडलो रडियो रे मोरीन होयो गाई गाजे असे मोरासी पडलो रडियो रे मोरीन होयो गाई गाजे असे निसिदिनी राणी वाणी नाचरे मोरा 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 असे वंचो मोरुलो वनफळ खाय असे वंचो मोरुलो वनफळ खाय असे वनफळ खाय मोरा पाणीया सिजा असे वनफळ खाय मोरा पाणीया सिजा असे वंचो मोरुलो वनफळ खाय असे वंचो मोरुलो वनफळ खाय असे वंचो मोरुलो वनफळ खाय असे वंचो मोरुलो जय रंग ताल गडी जय रंग ताल गडी जय रंग ताल जय रंग ताल गडी जय रंग ताल गडी जय रंग ताल अशा गड्यानो खेळासी दिनीवल राम राम खेळून द्या अशा गड्यानो खेळासी दिनीवल राम राम खेळून द्या थैय थैय खातै दत्ता थै दही कसे हे खाली पडले हे कोण मेले हे घरात शिरले रे दही कसे हे खाली पडले हे कोण मेले हे घरात शिरले रे दही कसे हे खाली पडले हे कोण मेले हे घरात शिरले दही कसे हे खाली पडले हे कोण मेले घरात शिरले
सावली सुंदर जाते माहेरा तुझ्या मोत्याचा घोस पोरी हालतोय ग तुझ्या मोत्याचा घोस पोरी हालतोय ग असे हळूहळू चाल पोरी माहेरा ग असे हळूहळू चाल पोरी माहेरा ग असे भांग ही लागले असे माझ्या जीवा झोमले असे भांग ही लागले असे माझ्या जीवा झोमले असे वारू वारू वकटारू प्रतार निजवारू सावली सुंदर जाते माहेरा असे वारू वारू वकटारू प्रतार निजवारू सावली सुंदर जाते माहेरा तुझ्या मोत्याचा घोस पोरी हालतोय ग तुझ्या मोत्याचा घोस पोरी हालतोय ग असे हळूहळू चाल पोरी माहेरा ग असे हळूहळू चाल पोरी माहेरा ग असे भांग ही लागले असे माझ्या जीवा झोमले असे भांग ही लागले असे भांग ही लागले असे भांग ही लागले असे भांग ही लागली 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 Wishing all clients well wishes and all Goans a very happy Ganesh Chaturthi. Customer satisfaction is blessing. Rajdeep Builders provide fully furnished, good quality residential flats with 5 years warranty. Completed projects: Taligaon, Mapsa, Batle Panji, Dona Paula, Chimbel and Santa Cruz. Ongoing projects: Mercedes, row houses cum flats in Socorro and Cabeza, Santa Cruz. Success begins with dreams, then it is followed by good planning, struggle, Suddha Karma, and finally rewards, that is, success. The most powerful tool we have is power of positive thoughts. Rajdeep Builders. Our address is 202 2nd floor, Matthias Plaza, above Canara Bank, 18 June Road, Panji, Goa. You can call us on 0832 222 7755 or 56. You can also visit our website www.rajdeepbuilders.com. कूक डेकोरेशन तर्फे तुमका सगळ्यांक गणेश चतुर्थीची हार्दिक शुभेच्छा. गणेश चतुर्थी तुमका भरभराटीची आणि मोलादीक हेजी वचूं. डेकोरेशन एक करपाची संधी दिली म्हणून हांव प्रोडक्ट मिडियाच्या मनात आजातल्यान हे बरें करूं.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये सर्वदा. प्रदीप शेख, भारतीय जनता पार्टी जनरल सेक्रेटरी. पक्षाच्या आणि आमच्या मडकई मतदारसंघाच्या सगळ्या कार्यकर्त्यातर्फे हांव तुमकां ह्या गणेश चतुर्थीची उन्होंनीत परबी दिता. हे वर्ष निवडणुकीचे वर्ष आसा. येता त्या 19व्या वर्षात देशाचे प्रायम मिनिस्टर म्हणून श्री नरेंद्र मोदी हांकां आमी तेंको दिवपाक जाय. घड्याळा कडेन आमी त्यांचे यशा बद्दल आमी मागपाक जाय. Supported by Zuari Agrochemical Limited.